चिपळूणमध्ये किरकोळ कारणावरून 2 गटामध्ये राडा झाल्याची घटना मिरजोळी येथे बुधवारी रात्री 9:30 वाजता घडली। यामध्ये एकावर तलवारीने वार करण्यात आलेला असून हातोड्याने डोक्यामध्ये गंभीर जखम करण्यात आलेली आहे। त्याची प्रकृती गंभीर आहे। अन्य एक जण देखील जखमी झालेला आहे। या प्रकरणी परस्पर विरोधी फिर्यादी देण्यात आलेल्या असून 20 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत। घटनेनंतर ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे। अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड यांनी गुरुवारी या ठिकाणी भेट देऊन या संपूर्ण प्रकरणाची माहिती घेतली। याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार 7 पेवेकर आणि कैब पेवेकर हे दोघे बुधवारी रात्री मिरजोळी येथील मंगेश पवार यांच्या टपरीवरती चेष्टामस्करी करत शिवेगाळ करत होते। यावेळी येथे असलेल्या साजिद बशीर बेबल वय 36 यानं माझ्याकडे बघून आवाज का वाढवताय असं विचारून कैब याच्या कानाखाली मारलं। यामुळे कैब आणि साद यांनी आपल्या नातेवाईक आणि मित्रांना बोलावून घेतलं। यामुळे 2 गटामध्ये येथे तुफान राडा झाला। यावेळी अज्ञातानं साद याचे वडील शकील पेवेकर यांच्या डोक्यामध्ये हातोडा मारून हातावर तलवारीने वार केल्याचं प्राथमिक तपासामध्ये पुढे आलंय। यानंतर शकील याची प्रकृती गंभीर बनलेली असून त्यांच्यासह अमित मोरे हा जखमी झालाय। सध्या त्यांच्यावर एका खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत। यामुळे साद याने दिलेल्या फिर्यादीवरून साजिद बेबल महादेव सकाराम वागे वय 55 कडवळ येथे राहणार, काशीनाथ उर्फ कल्पेश वामन मोरे वय 33, अमित अरविंद निवाते वय 36, रणजित वसंत भडवळकर वय 38 यांच्यासह या गटातील 10 जणांवरती गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत। तर साजिद बेबल याच्या तक्रारीवरून दुसऱ्या गटातील 10 जणांवरती गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती। मिरजोळी येथे राडा झाल्याची माहिती मिळताच उपविभागीय राजमाने पोलीस निरीक्षक रवींद्र शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रत्नदीप यांच्यासह पथकाने या ठिकाणी घटनास्थळी भेट दिली आहे। यानंतर मिरजोळीसह कोंडे हॉस्पिटल, उक्ताड नाका येथे 4 पोलीस बंदोबस्त तैनात ठेवण्यात आलेले आहेत। गुरुवारी काही ठिकाणचा बंदोबस्त कमी करण्यात आलाय। याच घटनेच्या पार्श्वभूमीवर उपजिल्हा पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड यांनी गुरुवारी येथे भेट दिलेली होती। त्यांनी फिर्यादी आणि आरोपीची माहिती घेतली आणि यानंतर तपासाबाबत मार्गदर्शन घेऊन ते रत्नागिरीत गेलेत अशी माहिती समोर येते आहे। कोकण कट्टा लाईव्ह, चिपळूण।